नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण नागपूर स्पेशल सावजी चिकन रस्सा बनवणार आहोत। त्यासाठी बघा हे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, छोटे छोटे पीस करून आणलेले आहेत। एक मोठ्या आकाराचा कांदा बघा भाजून घेतलेला आहे थोडं तेल टाकून। 1 इंच आलं छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। 2 गड्डी लसूण घेतलाय, पण हा बारीक तिशी आहे, तुम्ही 1 गड्डी घेतला तर चालेल। थोडंसं सुक्क खोबरं आहे, थोड्या तेलावर हे भाजून घेतलेलं आहे। त्यासाठी बघा आपल्याला गरम मसाला किती लागणार आहे, 2 दालचिनीचे तुकडे, 6 मिरी आहेत बघा, ही हिरवी विलायची 2 घेतलेले, 1 चक्री फूल घेतले त्या पाकळ्या केलेल्या आहेत, 1 मसाला विलायची आहे, 6 आपले ह्या लवंगा आहेत, हे सफेद तीळ आहेत बघा, हा मोठा 1 चमचा, ह्याचा अर्धा चमचा बडीशेप आहे, 1 चमचा ही ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा जिरा आहे, 1 चमचा धने आहेत, 1 तेजपत्ता घेतलेला आहे, अर्धा चमचा ही खसखस घेतलेली आहे। हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे। ह्याच्यामध्ये बघा जावित्रीचा 1 छोटा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ना वास छान येतो, चव पण छान येते। कढई गरम करत ठेवली आणि चांगली गरम झाली, मी तिला बारीक गॅस केला एकदम, आणि ह्याच्यामध्ये हे एकसारखं आपल्याला हलवून भाजून घ्यायचे। एकसारखं बघा असं हलवून चांगलं भाजून घ्यायचे, फक्त करपून देऊ नका। आता मी गॅस बंद करते कारण ही कढई जास्त आहे, बाकीचं साहित्य ह्याच्यात करपल म्हणून बंद केलं, आणि एकसारखं ह्या गरम ह्याच्यातच आपल्याला हलवून चांगलं भाजून घ्यायचे। थंड झालेलं आहे बघा, आता हे आपण बारीक करून घेऊया। हा गरम मसाला बघा मिक्सरच्या भांड्यात काढलेला आहे, हा पहिला बारीक करायचा आणि ह्याच्यातच आपण हा मसाला सुद्धा बारीक करून घेणार आहे। मसाला बघा बारीक करून घेतलेला आहे सगळा। टोप गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, मी 1 ते 1.5 चमचा टाकलेला आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता आणि 1 बारीक आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। तुम्ही हे जे मी मसाला जे दाखवलाय ह्याच्यामध्ये तुम्ही 1 किलो पण चिकन बनवू शकता। तर हा आपण कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, ही पण आपली घरची आहे, ह्याची पण व्हिडिओ टाकलेली आहे, आणि 1 टमाटर बघा मोठ्या आकाराचं एकदम बारीक कापून घ्यायचं। असं पेस्ट केली तरी चालेल, पण कापून घ्या, पेस्टमध्ये काय होतं एवढी चव येत नाही। असं बारीक कापा, नाहीतर हे असं ह्याच्यामध्ये केलं बारीक तरी चॉपरमध्ये चालला। तर हे मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतल्या तर ह्याच्यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊया, जो मिक्सरला गरम मसाला आणि कांदा खोबरं वगैरे हे बारीक केलेलं ते टाकून घेऊया आणि परतून घेऊया हे चांगलं। मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मिरची पावडर, फक्त ही मिरची पावडर आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला, आणि हे सगळं आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। ह्याच्यामध्ये मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे, तेल सुटस्तोवर चांगला परतायचा, अशा पद्धतीत झालेला आहे। ह्याच्यामध्ये आता आपण चिकन टाकून घेऊया। ही कसं माहिती आहे का, ही जी चिकन दाखवते तुम्हाला, ही वेगवेगळ्या पद्धतीने भरपूर असं बनवलं जातं। ही माझ्या पद्धतीने मी बनवते, कारण ही माझ्या मैत्रिणीच्या घरी मी खाल्लं होतं, त्या नागपूरच्या आहेत छान, आणि हे लई दिवसापूर्वी नाही खाल्लेलं, आता मी रविवारी खाल्लं होतं, तर मी तुम्हाला त्यांच्याकडून विचारून ही रेसिपी दाखवत आहे। तर तुम्ही मला सांगा ह्याच्यामध्ये अजून काय काय टाकू शकतं। एकदम छान असं हे चिकन मला लागलं होतं, तर मी म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं, तर कमेंट करा मला जरा प्लीज, आणि व्हिडिओला आपल्या लाईक करत जा। ही मिनिटभर आपण ह्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊया, की जेणेकरून ह्याला पाणी सुटेल। परतून घेतले बघा, 2 मिनिटं झाले एकसारखं मी राऊंड परतून घेतलेलं आहे। आता ह्याला जेव्हा आपण 1 ताट ठेवूया आणि त्या ताटावर आपण झाकण ठेवूया, आणि ह्याच्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकणार आहे, ते पण बघा हे पाणी मी गरम टाकणार आहे, आणि 1-2 मिनिटात आपण हे पाणी त्यात वतायचे। 2 मिनिट झालेले, गॅस आम्ही बारीक केला होता बघा, चिकनला आपल्या खालच्या पाणी सुटलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये आपण हे पाणी टाकूया, आणि एवढ्याच पाण्यामध्ये आपण हे चिकन शिजवून द्यायचे, पण पहिलं मी हलवून घेते, हे पूर्णपणे मिक्स करायचं आहे। हलवून घेतलेलं आहे बघा। आता हे एवढ्या पाण्यामध्ये जर हे चिकन चांगलं शिजलं की नाही तर 1 नंबर चिकन लागतं। आता ह्याच्यावर ताट ठेवणार आहे आणि गॅस मी मीडियम करणार आहे, आणि त्याच्यावर आता आपण मी 1 ग्लास अजून पाणी ओतते, अशा पद्धतीचा आहे बघा ग्लास, आणि आपण ही मीडियम गॅसवर शिजवून देऊया। पाणी गरम झालेलं आहे, आणि आता आपण ही चिकनमध्ये बघा पाणी ओतून घेऊया। तर तुम्हाला खाली दाखवते बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण ताटात पाणी ओतायचे बघा, अशा पद्धतीत आहे। तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे, म्हणजे कालवण किती पातळ पाहिजे, आपण हे पातळ कालवण करणार आहे, असं चवीला 1 नंबर लागतं बघा अशा पद्धतीत। तर आपण ह्याच्यामध्ये थोडं वरती ताटामध्ये पाणी ठेवून शिजवून देऊया आपण ह्यात। तर ह्याच्यामध्ये आपण शिजवून द्यायसाठी आपण ह्यात कोथिंबीर टाकूया, कारण की आपण ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये कोथिंबीर वाटलेली नाही, आपण ही वरून टाकूया, त्याने चव छान येते। तुम्ही मसाल्यात वाटली तरी चालेल, आणि मग ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते, आणि आता शिजवून देऊया चांगलं। हे पण आपण पाणी टाकून घेऊया आणि कालवण चांगलं शिजवून देऊया। मीडियम गॅसवर बघा हे ठेवलं होतं, चिकन आपलं झालेलं आहे बघा, तरी 1 नंबर आलेले, आणि अशा पद्धतीत झालेलं आहे। तुम्ही करून बघा, 1 नंबर लागतं। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।